नमस्कार मित्रांनो, मी आकाश बेद्रे आपलं यूट्यूब चॅनल आकाश बेद्रे क्रिएशनमध्ये आपलं स्वागत करते। तर मित्रांनो, जसं की तुम्ही मागणी केली होती दसरा बॅनर एडिटिंगची, तर त्याप्रमाणे आपण दसरा बॅनर एडिटिंग घेऊन आलेलो। तर मित्रांनो, जसं की तुम्ही थंबनेलमध्ये पाहता या प्रकारची आपण डिझाइन तयार केली आहे। तर ही डिझाइन मी पूर्ण पिक्सार्ट ॲप्लिकेशनमध्ये तयार केली आहे आणि त्यानंतर जे काही कलर चेंज आहेत ते मी लाईटरूम ॲप्लिकेशनमध्ये तयार केले आहे। तर हे कसे केले आणि HD एक्सपोर्ट कसं केलं तर त्याबद्दलची पूर्ण माहिती मी या व्हिडिओमध्ये दिलेली आहे। ते तुम्हाला हा व्हिडिओ स्किप नाही करायचा आहे आणि शेवटपर्यंत पाहायचा आहे। आणि सोबतच मित्रांनो, तुम्हाला जर झिप फाईल कशी डाउनलोड करावी त्याबद्दल माहिती नसेल तर व्हिडिओची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, त्या ठिकाणाहून तुम्ही तो व्हिडिओ पाहू शकता। त्यामध्ये पूर्ण स्टेप बाय स्टेप सांगितलेला आहे। तर चला मित्रांनो, आपल्या व्हिडिओला स्टार्ट करूयात। तर मित्रांनो, त्यासाठी आपल्याला प्रथम पिक्सार्ट ॲप्लिकेशन ओपन करून घ्यायचे। तर तुमच्याकडे ॲप्लिकेशन अवेलेबल नसेल तर प्ले स्टोरवर आहे, त्या ठिकाणाहून तुम्ही डाउनलोड करू शकता। त्यानंतर प्लसच्या आयकॉनवर क्लिक करायचे आणि ॲड फोटोजवर क्लिक करून आपण जे बॅकग्राऊंड दिलेलं आहे ते बॅकग्राऊंड या ठिकाणी आपल्याला ॲड करायचे। तर आपलं बॅकग्राऊंड या ठिकाणी आलेलं आहे। त्यानंतर परत आपल्याला ॲड फोटोजवर क्लिक करायचे आणि या ठिकाणाहून जो पानांचा आणि फुलांचा PNG आहे तो वाला PNG आपल्याला या ठिकाणी ॲड करायचा आहे। तर ॲड करायचा आहे आणि त्यानंतर राईट साईड कॉर्नरला आपल्याला तो सेट करून घ्यायचा आहे या पद्धतीनं। आणि जो काय एक्स्ट्रा पार्ट असेल तो पार्ट आपल्याला इरेजरच्या माध्यमातून रिमूव्ह करून घ्यायचा आहे। तो मी या ठिकाणी रिमूव्ह केलेला आहे। त्यानंतर तो पार्ट त्या ठिकाणी तसाच ठेवायचा आहे आणि आपल्याला डन करून घ्यायचं आहे। थोडंसं रोटेशन असेल तर तुम्ही रोटेट करून घेऊ शकता आणि आता बाकी काही आवश्यकता नाही त्या ठिकाणी। त्यानंतर परत ॲड फोटोजवर क्लिक करायचं आहे आणि या ठिकाणावर जे आपल्याकडे जे पेंट ब्रश आहे हे पेंट ब्रश या ठिकाणी आपल्याला ॲड करायचं आहे। तर ह्या पद्धतीने स्क्रीनला घ्यायचं आहे आणि त्यानंतर स्क्रीन इफेक्ट किंवा मल्टिप्लाय इफेक्ट तुम्ही दोन्हीपैकी एक या ठिकाणी यूज करू शकता। त्यानंतर जी ओपॅसिटी असेल ती 40-50च्या आसपास आपल्याला ठेवून टाकायची आहे आणि कमीसुद्धा करू शकता तुम्ही। या ठिकाणी 40-45च्या आसपास छान दिसत होती, त्यामुळे मी 40-45 या ठिकाणी घेतलेली आहे। तर ह्यावर आपल्याला जो काय आपलं टेक्स्ट PNG असेल ते ॲड करायचे आहे। त्यानंतर या ठिकाणी डन केलेलं आहे। त्यानंतर परत ॲड फोटोजवर क्लिक करून आपल्याला एक टेक्स्ट PNG ॲड करायचे आहे। तर मित्रांनो, ही कॅलिग्राफी आहे। तर ही कशी तयार करायची तुम्हाला माहिती नसेल तर यावर लवकरच एक व्हिडिओ येईल, तर त्यामध्ये मी तुम्हाला सर्व माहिती सांगेल कशा पद्धतीनं करायचं काय नाही ते। तर मित्रांनो, या ठिकाणी आल्याच्या नंतर आपल्याला ह्याचा कलर चेंज करून घ्यायचा आहे। ब्लू कलरच्या जागी आपल्याला थोडंसं ऑरेंज कलर या ठिकाणी घ्यायचा आहे। त्यासाठी आपल्याला ह्यूच्या ऑप्शनवर यायचं आहे। त्यानंतर त्याचं मायनस करून घ्यायचं आहे। त्यानंतर प्रत्येक ऑप्शन आपल्याला थोडा कमी जास्त पद्धतीत मायनस आणि प्लस करून घ्यायचा आहे, जेणेकरून आपल्या कॅलिग्राफीला येलोविश कलर म्हणजेच जो काही भगवा कलर असेल तो येईल, त्या पद्धतीनं आपल्याला सेटिंग करून घ्यायचे या ठिकाणी। तर मी या ठिकाणी सेट करून घेतो आहे। त्यानंतर ॲड फोटोजवर क्लिक करायचे आणि या ठिकाणाहून जे खालची सेकंडरी आपली PNG असते टेक्स्ट PNG ती पट्टी या ठिकाणी आपल्याला ॲड करायची आहे या पद्धतीनं। एकदम छान पद्धतीनं आपल्याला सेट करून घ्यायचे। मित्रांनो, थोडा टाईम लागला तर लागू देत राहा आणि छान पद्धतीनं डिझाईन तयार करा, त्यामुळे अट्रॅक्टिव्ह लुक येईल तुमच्या डिझाईनला। त्यानंतर एक फुलांची PNG आहे, जो काही गॅप असेल तो विजयादशमी आणि खालच्या PNGमध्ये त्या ठिकाणी आपल्याला फुलांचा PNG जो मी दिलेला आहे तो PNG या ठिकाणी आपल्याला प्लेस करायचा आहे। एकदम छान प्रकारे सेट करून घ्या, जेणेकरून तो गॅप होता तो गॅप या ठिकाणी रिमूव्ह होऊन जाईल त्यासारखं। त्यानंतर तुम्ही खालीवरी म्हणजेच थोडं जे काही ॲडजस्टमेंट असेल ते या ठिकाणी करू शकता। त्यानंतर डन करून टाकायचे। त्यानंतर परत ॲड फोटोजवर क्लिक करायचे आणि या ठिकाणाहून आपल्याला एक श्रीरामांचा PNG आहे तो वाला PNG या ठिकाणी ॲड करायचा आहे। लेफ्ट साईड कॉर्नरला घ्या मित्रांनो, किंवा तुम्ही राईट साईड कॉर्नरला जरी घेतला तरी चालेल। जो आपण पानांचा PNG या ठिकाणी ॲड केला होता त्याच्या जागी तुम्ही श्रीरामांचा PNG ॲड केला तरी चालेल। तर या ठिकाणी आपल्याला ब्रशच्या आयकॉनवर मित्रांनो इरेजरच्या ऑप्शनवर क्लिक करून जो काही खालचा पार्ट असेल तो खालचा पार्ट पूर्ण रिमूव्ह करून घ्यायचा आहे आणि फक्त विजयादशमी नावाच्या वरच आपल्याला तो PNG ॲड करायचा आहे। या पद्धतीनं मी जसं करतोय त्या पद्धतीनं काळजीपूर्वक करा मित्रांनो, कारण खूप अट्रॅक्टिव्ह लुक येणार आहे या 2-3 PNGमुळं आपल्या बॅनरला। त्यानंतर जो काही एक्स्ट्रा पार्ट रिमूव्ह झाला असेल तो पार्ट आपल्याला ब्रशच्या माध्यमातून रिटर्न करून घ्यायचा आहे। तर या पद्धतीनं त्या ठिकाणी सेट झालेला आहे। त्यानंतर परत आपल्याला ॲड फोटोजवर क्लिक करायचं आहे आणि या ठिकाणी तुमचा जो काही मॉडेल असेल तो मॉडेल या ठिकाणी ॲड करून घ्यायचा आहे।
तर तुम्ही पहिलेच इरेज करून घ्या इमेज, म्हणजे मी तुमच्यासाठी ठेवलेली आहे. जर तुम्हाला कसं करायचं माहिती नसेल ते व्हिडिओची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये भेटून जाईल, त्या ठिकाणाहून तुम्ही तो व्हिडिओ पाहू शकता. त्यामध्ये 4-5 मी डेमो दिलेले आहेत कसे कसे करायचे, त्याबद्दलची पूर्ण माहिती आहे त्या व्हिडिओमध्ये. तर तुम्हाला पुढे चालून तो कामाला येईल, त्यामुळे तो व्हिडिओ एक पाहून घ्या. त्यानंतर परत ॲड फोटोजवर क्लिक करायचं आहे आणि या ठिकाणाहून आपल्याला एक दुपट्टा असतो म्हणजेच भगव्या कलरचा आहे, तर तो वाला या ठिकाणी ॲड करायचा आहे आणि त्याचा इफेक्ट तुम्हाला जो काय पाहिजे असेल तो तुम्ही या ठिकाणी ॲड करू शकता. मी या ठिकाणी लाईटिंग इफेक्ट घेतलेला आहे. त्यानंतर ह्या पद्धतीनं रोटेट करून घ्यायचं आहे वरच्या कॉर्नरनं, म्हणजे श्रीरामांच्या मूर्तीच्या मागे म्हणजेच पिंजच्या मागे तो दुपट्टा गेला पाहिजे या पद्धतीनं आपल्याला सेट करायचं आहे. आणि परत जो काही आपला मेन टेक्स्ट पिंज होती त्या टेक्स्ट पिंजच्या खालीसुद्धा तो दुपट्टा आला पाहिजे या पद्धतीनं आपल्याला सेट करायचे. तर खूप छान आणि अट्रॅक्टिव्ह लुक येत होतं त्यामुळे मी ती पिंजसुद्धा या ठिकाणी ॲड केलेली आहे. तर ओपॅसिटी तुम्ही तुमच्या मनावर ठेवू शकता, तुमच्या बॅनरला ज्या पद्धतीनं छान वाटेल त्या पद्धतीनं तुम्हाला करायचे आहे. तर मित्रांनो, तुम्ही ज्यावेळेसला व्हिडिओ पाहत असता तर त्यावेळेसला थोडीशी ब्राईटनेस एक्स्ट्रा करून घेत राहा, त्यामुळे जे काही चेंजेस होत आहेत ते तुम्हाला एकदम एक्झॅक्टली समजेल आणि क्लिअर होतील तुम्हाला काय काय चेंज होतात ते. तर या ठिकाणी आता आपल्याला नाव टाकायचं आहे, तर त्यानिमित्ताने आपण एक नेम प्लेट या ठिकाणी ॲड केलेली आहे, म्हणजेच नावाची पट्टी या ठिकाणी घेतलेली आहे. तर ही पूर्ण स्ट्रेच करून घ्यायची तुमचं जेवढं नाव असेल त्या पद्धतीनं. आणि त्यानंतर या ठिकाणी याचा मल्टिप्लाय इफेक्ट आपल्याला घ्यायचा आहे आणि त्याच्यानंतर ओपॅसिटी जी काही असेल ती 70-75च्या आसपास तुम्हाला ठेवून टाकायची आहे. या पद्धतीनं सेट करायचं आहे आणि त्यानंतर परत ॲड फोटोजवर क्लिक करून तुम्हाला या ठिकाणी तुमचं जे काही नाव असेल किंवा तुमच्या मॉडेलचं नाव असेल ते नाव तुम्हाला या ठिकाणी ॲड करून घ्यायचं आहे. तर या पद्धतीनं सेट करून घ्या छान प्रकारे. तर हे कसं तयार करायचं किंवा तुमच्याकडे शुभेच्छुकच्या PNG नसतील तर त्यावरसुद्धा आपण बरेच दिवसाखाली एक व्हिडिओ टाकला होता. तर तुम्ही तो व्हिडिओ पाहिला नसेल किंवा तुमच्याकडे जर ते पट्ट्या अवेलेबल नसतील तर व्हिडिओची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देईल, त्या ठिकाणाहून तुम्ही तो व्हिडिओ पहा आणि त्यामधल्या जे काही PNG आहेत ते तुम्ही डायरेक्ट यूज करू शकता. एकदम छान प्रकारे या पद्धतीनं आपल्याला सेट करून घ्यायचे नाव. त्यानंतर डनच्या ऑप्शनवर क्लिक करायचे. त्यानंतर परत ॲड फोटोजवर क्लिक करून आपण जे नावाच्या खाली एक पट्टी ॲड करतो ती पट्टी या ठिकाणी आपल्याला ॲड करायची आहे. तर मी या ठिकाणी ॲड करतो आहे, ॲड झालेली आहे. त्यानंतर डनच्या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर परत ॲड फोटोजवर क्लिक करायचं आहे आणि या ठिकाणाहून एक लाईट PNG आहे ती लाईट PNG आपल्याला या ठिकाणी ॲड करायची आहे. ही चुकीने आली होती मित्रांनो, तर ही लाईट PNG या ठिकाणी आपल्याला ॲड करायची आहे. त्यानंतर ब्लेंडच्या ऑप्शनवर यायचं आहे आणि या ठिकाणी आल्याच्यानंतर आपल्याला या ठिकाणी ओव्हरले इफेक्ट अप्लाय करायचा आहे. हे बघा मित्रांनो, एकदम छान आणि अट्रॅक्टिव्ह लुक आपल्या बॅनरला आता येणार आहे. त्यानंतर जी काही खालची ओपॅसिटी असेल ती आपल्याला 70-75च्या आसपास ठेवून टाकायचे आणि त्यानंतर इरेझरच्या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे आणि मी जे सेटिंग ठेवलेली आहे इरेझरची तीच सेटिंग तुम्हालासुद्धा या ठिकाणी ॲप्लाय करायची आहे. तर मित्रांनो, साईज, ओपॅसिटी आणि हार्डनेस यांच्यामध्ये 20-20चा अंतर ठेवायचा आहे आपल्याला आणि त्या पद्धतीनं आपलं इरेझर घेऊन या ठिकाणी जो काय एक्स्ट्रा म्हणजे आपल्या मॉडेलवर PNG जात असेल तो या ठिकाणी आपल्याला रिमूव्ह करायचा आहे. तर ह्या पद्धतीनं थोडं या ठिकाणी फास्ट झालं होतं माझ्याकडून, त्यामुळे काही कुठला पार्ट राहिला असेल तर त्याच्याबद्दल क्षमा असाई. जर तुम्ही ज्यावेळेसला करता त्यावेळेसला थोडं काळजीपूर्वक करा, आणि तुम्हाला व्हिडिओ कमी मिनिटाचा बनवायचा असतो त्यामुळे थोडं गडबडीमध्ये माझ्याकडून थोडा पार्ट राहिला होता, तर मी तो रिटर्न करण्याचा प्रयत्न केलेला आहे. पण तरीसुद्धा कुठं आढळून आला असेल तर स्किप करा आणि तुम्ही छान पद्धतीनं करून घ्या. तर या ठिकाणी अजून कुठं पार्ट राहिला असेल तर तुम्हाला ॲड करून घ्यायचा आहे आणि त्यानंतर डन करायचं आहे. ते बघा मित्रांनो, एकदम छान प्रकारे आपलं तयार झालेलं आहे. त्यानंतर एक आपल्याला टेक्स्ट PNG आहे ती टेक्स्ट PNG या ठिकाणी ॲड करायची आहे. तर मित्रांनो, मी या ठिकाणी 4 लाईनची घेतलेली आहे. जर तुम्हाला 2 लाईनची पाहिजे असेल तर 2 लाईनची सुद्धा मी डिस्क्रिप्शनमध्ये लिंकमध्ये देईल, तुम्ही त्या ठिकाणी तीसुद्धा डाउनलोड करू शकता. एकदम छान प्रकारे सेट करायचे आहे आणि त्याच्यानंतर जी काही ओपॅसिटी असेल ती तुम्ही थोडी बहुत कमी जास्त या ठिकाणी करू शकता. झालेली आहे. त्यानंतर आपल्याला ड्रॉ टूल्सवर क्लिक करायचे. डॉटवर क्लिक करून आपल्याला आपली डिझाईन सेव्ह करायचे. ते पहा मित्रांनो, मी जे डिझाईन सेव्ह केली होती पिक्सार्टमधून ती या पद्धतीची दिसत होती. तर या ठिकाणी मी थोडे बहुत लाईटरूमचा इस्तेमाल केलेला आहे. तर लाईटरूमचा उपयोग कसा करायचा तुम्हाला माहिती नसेल तर त्यावर आपण एक स्पेशल व्हिडिओ टाकलेला आहे, तर लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये भेटून जाईल, त्या ठिकाणाहून तुम्ही तो व्हिडिओ पाहू शकता. मित्रांनो, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, जास्तीत जास्त मित्रांपर्यंत शेअर करा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो, भेटूयात पुढच्याच अशा एक इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या.